हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या पुढच्या पॉइंटला सुरुवात करत आहोत. F.W. टेलर यांचा शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत 1856 ते 1915. म्हणजे मित्रांनो, F.W. टेलर ह्या शास्त्रीय व्यवस्थापनाने 1856 ते 1915 हे 59 वर्षाच्या कालावधीमध्ये शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्त्वे तयार केली. तर तत्त्वांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर मित्रांनो, आपण मागील लेक्चरमध्ये आपल्या हेनरी फेवॉलचा आधुनिक व्यवस्थापनाचा प्रशासकीय सिद्धांत आपण बघितला होता. आणि मित्रांनो, त्या लेक्चरमध्ये आपण हेनरी फेवॉलची जी 14 तत्वे आहे ती 14 तत्वे ही शिकली होती. आणि तो क्वेश्चन मित्रांनो, हा क्वेश्चन, हे दोन्ही क्वेश्चन मित्रांनो HSC परीक्षे दृष्टीने खूप खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येक वर्षी हा क्वेश्चन HSC परीक्षेला विचारला जातो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही याला व्हेरी IMP करून ठेवा. आणि त्यापुढचं मित्रांनो, तुम्हाला हा ब्रॉड क्वेश्चनमध्ये विचारला जातो. आणि तुम्हाला हे क्वेश्चन दोन्ही रिकाम्या जागामध्ये सुद्धा विचारले जातात. रिकाम्या जागा आणि जोड्या लावा. ऑब्जेक्टिव्ह मध्ये तुम्हाला 3 ते 4 मार्क्स मित्रांनो या क्वेश्चनवर असतात. आणि ब्रॉडमध्ये 7 ते 8 मार्क्स, म्हणजे तुम्हाला 11 ते 12 मार्क्सला टोटल हा क्वेश्चन विचारला जातो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा आणि हेनरी फेवॉलची 14 तत्वे हे दोन्ही क्वेश्चन अगदी परफेक्ट करून ठेवा. आणि मित्रांनो, आता आपण आपल्या पॉईंटला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. आता आपण आपल्या पॉईंटला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, F.W. टेलरचा शास्त्रीय व्यवस्थापना सिद्धांत 1856 ते 1915. बघा मित्रांनो, पुढे F.W. टेलर 1856 ते 1915 म्हणजे 59 वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या शास्त्रज्ञाने किती मोठं कार्य ह्या जगभरामध्ये केलेलं आहे. आणि या व्यक्तीने तयार केलेल्या शास्त्रीय व्यवस्थापनाचा उपयोग हा संपूर्ण जगभरात होतो आहे. तर बघा मित्रांनो, पुढे आपण बघूया. फ्रेडरिक विन्सलॉ टेलर म्हणजे मित्रांनो, यांचं फुल नेम म्हणजे सरनेम फुल नेम आहे. तर F.W. टेलर, फ्रेडरिक, W. विन्सलॉ आणि टेलर म्हणजे फ्रेडरिक विन्सलॉ टेलर हे त्यांचंच नाव आहे. हा एक अमेरिकन मेकॅनिक इंजिनियर होता. म्हणजे मित्रांनो, हा फ्रेडरिक विन्सलॉ टेलर हा एक अमेरिकन मेकॅनिक इंजिनियर होता. त्याने शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत मांडला. म्हणजे मित्रांनो, त्यांनी शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत मांडला. म्हणजे त्यांनी शास्त्रीय व्यवस्थापनाचा उपयोग आपण आपल्या व्यवसाय संघटनेमध्ये कसा करू शकतो, हा त्यामागचा त्यांचा हेतू होता. त्यांनी शास्त्रीय व्यवस्थापनाचा सिद्धांत मांडला. त्याने 20व्या शतकाच्या सुरुवातीला अमेरिकेच्या मिडवेल स्टील कंपनीमध्ये काही प्रयोग केले. म्हणजे मित्रांनो, त्यांना शास्त्रीय व्यवस्थापनाच्या तत्वांचा शोध लावण्याचा होता. त्यांना शोध लावायचा असल्यामुळे त्यांनी ज्या मिडवेल स्टील कंपनी आहे अमेरिकेमधील, ह्या मिडवेल स्टील कंपनीमधील काही तत्वांचे काही प्रयोग केले. आणि त्या प्रयोगातून मित्रांनो, त्यांनी शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्वे तयार केली. त्यावेळेस त्यांनी तयार केली मित्रांनो, त्यावेळेस त्यांचे शास्त्रीय व्यवस्थापन जी तत्वे त्यांनी तयार केली, वैज्ञानिक, त्याला आपण वैज्ञानिकही म्हणू शकतो, जे शास्त्रीय किंवा जी वैज्ञानिक तत्वे तयार केली, त्या तत्वांचा सुरुवातीला अमेरिकेत स्वीकार झाला. कुठे झाली मित्रांनो, तत्वे कुठे स्वीकारली गेली? अमेरिकेत. कारण की ती अमेरिकेच्या कंपनीमध्ये तिथं प्रयोग केले होते. अमेरिकेच्या कंपनीमध्ये प्रयोग करून ती तत्वे त्यांनी तयार केली होती. पुढे बघा मित्रांनो, त्यानंतर ते युरोपियन देशांनी स्वीकारले. म्हणजे अमेरिकेनंतर ते युरोपियन देशांनी स्वीकारले व त्यानंतर सर्व जगात स्वीकारले गेले. म्हणजे मित्रांनो, त्यांची जी तत्व आहे, या तत्वांचा, या वैज्ञानिक शास्त्रीय तत्वांचा सर्व जगभर अवलंब होत गेला. सर्व जगभर या तत्वांचा प्रसार झाला गेले. टेलरने शास्त्रीय प्रयोगावर आधारित काही तत्वे तयार केली. म्हणजे मित्रांनो, ज्यांनी ती तत्वे तयार केली ती कुठे केली? मिडवेल स्टील कंपनीमध्ये प्रयोग करून शास्त्रीय प्रयोगावर तत्वे तयार केली. ही तत्वे व्यवस्थापनात निर्णय घेताना, ही तत्वे व्यवस्थापनात निर्णय कोण घेतो मित्रांनो? व्यवस्थापकाला व्यवस्थापनात निर्णय घेताना आणि समस्या सोडवताना उपयोगात आणली जातात. म्हणजे मित्रांनो, F.W. टेलर किंवा फ्रेडरिक विन्सलॉ टेलर यांचं असं मत होतं की ह्या तत्वांचा उपयोग व्यवस्थापकाला व्यवसायामधील संघटना सोडवण्यासाठी होऊ शकतो. म्हणून त्यांनी ती तत्वे उपयोगात आणली. टेलरच्या मते व्यवस्थापनातील समस्या व ठोकताळे, म्हणजे फ्रेडरिक विन्सलॉ टेलरच्या मते व्यवस्थापनातील समस्या म्हणजे व्यवस्थापनामध्ये येणाऱ्या समस्या व ठोकताळे, त्याला आपण म्हणू शकतो अंदाज किंवा चुकावा अनुभवाने न सोडवता प्रयोग करून शास्त्रीय तंत्रे वापरून सोडव्यात. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो, छोटं सोपं उदाहरण. मित्रांनो, आता 1 महिन्यावर दिवाळी आहे. आता माझा मित्रांनो किराण्याची व्यवसाय आहे, माझा किराण्याचा बिझनेस आहे. माझा किराण्याचा बिझनेस आहे, माझा जनरल स्टोअरचा बिझनेस आहे. तर मित्रांनो, मला दिवाळीसाठी किराणा माल भरवायचा आहे. मग मित्रांनो, मी काय विचार करतो की दिवाळीच्या निमित्तानं माझ्याकडे किती कस्टमर येईल, ह्या कस्टमरचा विचार करून मित्रांनो मी दुकानात माल भरतो. म्हणजे मी काय करतो मित्रांनो, अंदाज बांधतो की महिनाभराने दिवाळी आहे आणि दिवाळीमध्ये माझ्याकडे किती कस्टमर येऊ शकतात, त्या प्रमाणात मी माल भरतो. मग मित्रांनो, यांचं
F.W. टेलर यांचं असं मत आहे की तुम्ही कोणताही अंदाज बांधू नका, अंदाज बांधून तुमचा अंदाज खराब होईल असं नाही, तुम्ही शास्त्रीय व्यवस्थापनाचा उपयोग करा, ते व्यवस्थापनाने तुम्हाला नक्कीच भविष्याची स्थिती कळेल आणि शास्त्रीय व्यवस्थापनाचा उपयोग तुम्हाला बिझनेसमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होईल, व्यवसाय संघटनेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होईल आणि तुम्ही जर या शास्त्रीय व्यवस्थापनाचा उपयोग केला तर तुमची जी व्यवसाय संघटना आहे, व्यवसाय संघटना अधिकाधिक कार्यक्षम बनेल, अधिकाधिक प्रभावी बनेल, अधिकाधिक बळकट बनेल, असा फ्रेडरिक विन्स्टन टेलर यांचा हेतू होता. त्यानंतर बघा मित्रांनो, व्यवस्थापन व व्यवस्थापन संदर्भातील एकूण विचाराच्या विकासातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुम्हाला ही शेवटची जी ओळ आहे आता आपण वाचली, ही तुम्हाला फिल इन द ब्लँक्स, रिकाम्या जागा भरा, यामध्ये विचारली जाते. त्यामुळे ही ओळ परफेक्ट करून ठेवायची आहे. मित्रांनो, म्हणजे ह्या व्यक्तीने याच्या 59 वर्षाच्या कार्यकाळामध्ये, 59 वर्षाच्या कालावधीमध्ये किती मोठं कार्य केलेलं आहे आणि त्या व्यक्तीने शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्त्वे तयार केलेले आहे ते आता आपण पुढे बघणार आहोत. म्हणजे मित्रांनो, त्यांचा असा हेतू होता की मी जी शास्त्रीय व्यवस्थापन तत्त्वे तयार केली, या तत्वांचा शास्त्राद्वारे बिझनेसमध्ये, व्यवसाय संघटनेमध्ये कशा प्रकारचा उपयोग होऊ शकतो, हा त्यांचा मित्रांनो हेतू होता. तर बघूया मित्रांनो, आपण त्यांची तत्त्वे बघूया. वैज्ञानिक शास्त्रीय व्यवस्थापनाची तत्त्वे. मित्रांनो, पहिलं आहे विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. पहिलं तत्व आहे मित्रांनो, विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. आता मित्रांनो, तुम्ही आता सध्या जर बघितलं तर दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी बदलत चालली आहे, आता मित्रांनो तुम्ही बघत आहात की बऱ्याचशा आता बँकेत जात नाही, फोनपे, गुगल पे, त्यानंतर पेटीएम याद्वारे पैसे ट्रान्सफर होत आहे. म्हणजे मित्रांनो, सगळं टेक्नॉलॉजी ही ऑनलाईन पद्धतीने सगळे व्यवहार चालू आहे. मग मित्रांनो, यांचं असं मत होतं F.W. टेलरचं त्या काळात की तुम्ही विज्ञानाचा उपयोग करा, म्हणजे तुम्ही शास्त्राचा उपयोग करा, की जेणेकरून तुम्ही तुमच्या व्यवसाय संघटनेमध्ये जर शास्त्रीय तत्वाचा जर उपयोग केला, शास्त्रीय तत्वाचा जर अवलंब केला, तर तुमची जी व्यवसाय संघटना आहे ती व्यवसाय संघटना अधिकाधिक बळकट बनेल, अधिकाधिक प्रभावी बनेल आणि अधिकाधिक विकास होण्यास आणि कार्यक्षम होण्यास मदत होईल. म्हणून मित्रांनो, त्यांचं पहिलं तत्व होतं विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. मग त्यांना असं म्हणायचं होतं की हे विज्ञानाचं युग आहे आणि ह्या युगामध्ये आपण आपल्या व्यवसाय संघटनेमध्ये विज्ञानाच्या माध्यमातून भरपूर शास्त्रीय तत्वांचा अवलंब करू शकतो आणि ते शास्त्रीय तत्वामधलं आपलं पहिलं तत्व आहे विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. त्यानंतर मित्रांनो 2 नंबर आहे समरसता आहे, विवाद नाही. काय मित्रांनो, समरसता आहे, विवाद नाही. मित्रांनो लक्षात घ्या, आपली व्यवसाय संघटना आहे, काय मित्रांनो, व्यवसाय संघटना. मग मित्रांनो, आपली व्यवसाय संघटना आहे, आपल्या व्यवसाय संघटनेमध्ये समरसतेचा अर्थ असा आहे मित्रांनो एकमत. काय मित्रांनो, एकमत. मग मित्रांनो मला सांगा, आपल्या व्यवसाय संघटनेमधील जर आपल्या व्यवसाय संघटनेमध्ये काम करणारे व्यक्ती कोण असतात? एक म्हणजे व्यवस्थापक असतो, तो व्यवसायाचा व्यवस्थापन करतो, आणि दुसरी व्यक्ती म्हणजे कर्मचारी असतात. माझे ही व्यवस्थापन आणि कर्मचारी हे 2 घटक आहे, व्यवसायाचे सर्वात महत्त्वाचे घटक आहे. किंवा आपल्या व्यवसाय संघटनेमधील सर्वात अविभाज्य भाग जर कोणी असेल तर व्यवस्थापक आणि कर्मचारी. मग मित्रांनो, हे जे 2 घटक आहे, हे 2 घटकांमध्ये काय असलं पाहिजे? एकमत असलं पाहिजे, एकजूट असली पाहिजे. जर त्या दोन्ही घटकांनी म्हणजे व्यवस्थापक आणि कर्मचारी या दोन्ही घटकांनी जर एकमताने काम केलं, एकजुटीने काम केलं, तर ते काम अधिकाधिक चांगल्या पद्धतीने होईल, अधिकाधिक वेगाने होईल, त्याच्यामध्ये वेळेची सुद्धा बचत होईल आणि ते काम चांगल्या पद्धतीने होण्यास मदत होईल. कारण की तिथं काय आहे, या दोन्ही घटकांमध्ये म्हणजे व्यवस्थापक आणि कर्मचारी या दोन्ही घटकांमध्ये एकमत आहे. समरसता म्हणजे मित्रांनो एकमत. आणि त्यापुढचं मित्रांनो, ह्या दोन्ही घटकांमध्ये एकमत तर आहेच आहेत आणि ह्या दोन्ही घटकांमध्ये समरसता जर असेल तर कोणताही वादविवाद होत नाही, कोणताही भांडणे तंटा होत नाही आणि त्यामुळे समन्वय साधण्यास मदत होते. म्हणून मित्रांनो, समरसता आहे, विवाद नाही, हे शास्त्रीय व्यवस्थापनाचं एक तत्व आहे. त्यानंतर मित्रांनो 3 नंबर आहे मानसिक क्रांती. 3 नंबर आहे मित्रांनो मानसिक क्रांती. तर लक्ष द्या मित्रांनो, आपली जी संघटना आहे या संघटनेमध्ये असतं कोण? व्यवस्थापक. कोण असतं मित्रांनो? व्यवस्थापक आणि कर्मचारी. मग मित्रांनो, मानसिक क्रांतीमध्ये फ्रेडरिक विन्स्टन टेलर यांना असं म्हणायचं आहे की जे व्यवस्थापक आहे किंवा जे कर्मचारी आहे, व्यवस्थापकाने असं म्हणू नये की मी आहे म्हणून ही व्यवसाय संघटना आहे, मी आहे म्हणून ही व्यवसाय संघटना आहे, मी जर नसेल तर व्यवसाय संघटना नसेल, असं व्यवस्थापकाने म्हणू नये. आणि कर्मचाऱ्यांना असं म्हणू नये आम्ही आहोत म्हणून व्यवसाय संघटना सुरू आहे, नाही तर व्यवसाय संघटना राहणार नाही. हा विचार
व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांनी करू नये. फ्रेडरिक टेलर यांचं असं मत होतं की व्यवस्थापक आणि कर्मचारी यांनी नेहमी एकजुटीने एकमताने काम करावं, जेणेकरून आपली व्यवसाय संघटना प्रभावी होण्यास आणि कार्यक्षम होण्यास मदत होईल, असा फ्रेडरिक टेलर यांचा हेतू होता. म्हणून मित्रांनो, मानसिक क्रांती हे एक तत्व आहे आणि याच्यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही एक असा जर विचार केला तर तुमच्या व्यवसाय संघटनेमध्ये कोणताच आपण प्रगती होणार नाही, तुमच्या व्यवसाय संघटना प्रभावी होणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही असा विचार करायचा नाही की व्यवस्थापकाने असा विचार करायचा नाही मी आहे म्हणून ही व्यवसाय संघटना आहे, किंवा कर्मचाऱ्यांनी असा विचार करायचा नाही की आम्ही आहोत म्हणून ही व्यवसाय संघटना आहे. मित्रांनो, कायम तुम्ही एकमताने जर काम केलं व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांनी, तर मित्रांनो आपल्या जे व्यवसाय संघटनेचा जो हेतू आहे तो हेतू आपल्या व्यवसाय संघटनेची प्रगती आहे ती प्रगती साधण्यास मदत होते. म्हणून मित्रांनो, मानसिक क्रांती हे शास्त्रीय व्यवस्थापनाचं एक तत्व आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबर आहे सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. मित्रांनो, जे व्यवस्थापक आणि कर्मचारी हे जे 2 घटक आहे, महत्त्वाचे घटक, ह्या 2 घटकांचा म्हणजे व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांचा यांना एकामेकाला कायम सहकार्य आहे. म्हणजे जर कर्मचारी कोणत्याही विभागातील असू द्या, विभाग प्रमुख कोणत्याही विभागातील असू द्या, व्यवस्थापक आणि विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांच्यामध्ये कायम मित्रांनो समन्वय आहे, कायम मित्रांनो सहकार्य आहे, एकामेकाला सहकार्य करण्याची यांच्यामध्ये भावना आहे. जेणेकरून यांनी जर एकामेकाला सहकार्य केलं तर तो आपला बिझनेस आहे, जी आपली व्यवसाय संघटना आहे ती अधिकाधिक प्रभावी बनेल, अधिकाधिक बळकट बनेल. म्हणून मित्रांनो, सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. म्हणजे कोणामध्येही व्यक्तिगत स्वार्थ नाही. कोणताही कर्मचारी म्हणा डबघाईपणा करत नाही, म्हणजे त्यांच्यामध्ये स्वार्थ नाही, असं फ्रेडरिक टेलर यांचं शास्त्रीय व्यवस्थापनाचं एक तत्व आहे. म्हणून मित्रांनो, सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही, हे शास्त्रीय किंवा वैज्ञानिक व्यवस्थापनाचं एक तत्व आहे. त्यानंतर मित्रांनो 5 नंबर आहे जे जबाबदारीचे विभाजन. आता मित्रांनो, जबाबदारीचे विभाजन करत असताना आपण बघितलं हेनरी फेवलच्या तत्वामध्ये आपण अधिकार आणि जबाबदारी तत्व एक बघितलं होतं. त्यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस व्यवस्थापक किंवा कर्मचाऱ्याला अधिकार प्राप्त होतात, ज्यावेळेस व्यवस्थापक किंवा कर्मचाऱ्यांना अधिकार प्राप्त होतात त्यावेळेस अधिकार प्राप्त झाल्यावर त्यांच्यावरती जबाबदारी असते की ते काम योग्य वेळेत पूर्ण करणं. म्हणून मित्रांनो, त्यावेळेस आपल्या व्यवसायामध्ये जे व्यवस्थापक आणि कर्मचारी आपल्या व्यवसायामध्ये व्यवस्थापक आणि कर्मचारी आहे यांना कामांचं केलेलं वाटप, यांना जे काम नेमून दिलेलं आहे ते काम त्यांनी योग्य वेळेत पूर्ण केलं पाहिजे, ही त्यांची काय मित्रांनो जबाबदारी. म्हणजे मित्रांनो, जबाबदारीचे विभाजन म्हणजे जबाबदारीचे वाटप. मग मित्रांनो, तुम्ही जे काम व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांमध्ये जे कामाचं वाटप केलेलं आहे ते कामाचं वाटप, ते कामाची जबाबदारी त्या कर्मचाऱ्यांनी किंवा त्या व्यवस्थापकाने पूर्ण केली पाहिजे, हे शास्त्रीय व्यवस्थापनाचं एक तत्व आहे. त्यानंतर मित्रांनो, आपलं शेवटचं तत्व आहे अधिक कार्यक्षमता व समृद्धीसाठी मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास. अधिक कार्यक्षमता म्हणजे जास्तीत जास्त कार्यक्षमता. मग जर मित्रांनो आपली कार्यक्षमता जास्तीत जास्त वाढवायची असेल व आपल्या व्यवसाय संघटनेमध्ये जर समृद्धीचं वातावरण निर्माण करायचं असेल तर त्यासाठी काय झालं पाहिजे, मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास झाला पाहिजे. मग फ्रेडरिक टेलर यांचं असं मत आहे की मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास केव्हा होईल, ज्यावेळेस मालक म्हणजे व्यवस्थापक आणि कर्मचारी हे एकजुटीने काम करतील, एकजुटीने काम करून आपलं व्यवसाय संघटना अधिकाधिक बळकट आणि प्रभावी करतील. जर व्यवसाय संघटना जर अधिकाधिक प्रभावी आणि बळकट बनली तर त्याचा फायदा मित्रांनो आपल्या व्यवसाय संघटनेमध्ये होईल, आपल्या व्यवसायाला होईल. आपल्या व्यवसायाचा जर फायदा झाला तर आपली व्यवसायाची जी कार्यक्षमता आहे ही अधिकाधिक वाढेल आणि कार्यक्षमता जर वाढली तर आपली जी व्यवसाय संघटना आहे ती अधिकाधिक प्रभावी बनेल, असा फ्रेडरिक टेलर यांचा ह्या मागचा उद्देश होता. अशा पद्धतीने मित्रांनो त्यांची शास्त्रीय व्यवस्थापन तत्वे किंवा वैज्ञानिक व्यवस्थापनाची तत्वे हा पॉईंट संपलेला आहे. तरी मित्रांनो तुम्हाला हा पॉईंट खूप खूप महत्त्वाचा आहे. जे मुलं भविष्यात उद्योजक होणार आहेत, जे मुलं भविष्यात बिझनेसमॅन होणार आहे त्यांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांना हा उपयोग ह्या टॉपिकचा उपयोग प्रॅक्टिकली त्यांच्या बिझनेसमध्ये किंवा त्यांच्या व्यवसाय संघटनेमध्ये होणार आहे. म्हणून मित्रांनो हे लेक्चर आणि आपण मागील लेक्चरमध्ये जे लेक्चर घेतलं की ते हेनरी फेवलची 14 तत्वे किंवा हेनरी फेवलचा व्यवस्थापनाचा प्रशासकीय सिद्धांत, हे दोन्ही लेक्चर बघण्यास मित्रांनो तुम्ही विसरू नका. हे दोन्ही लेक्चर तुमच्यासाठी खूप खूप इम्पॉर्टंट असणार आहे. आणि मित्रांनो आपण पुढच्या लेक्चरमध्ये आपली शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे हा पॉईंट शिकणार आहोत. पण मित्रांनो त्याआधी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पुढचे लेक्चर बघण्यास विसरू नका. मित्रांनो तुम्ही एकदा हे लिहून घ्यायचं आहे.